तयार आहेत आपल्या गरमागरम खुसखुशीत अशा ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या। या चटणीसोबत पण खायला फारच छान लागतात, पण थंडी असल्यामुळे गरमागरम चहासोबत याचा आस्वाद घ्यायला तुम्हाला नक्कीच आवडेल। नमस्कार, मी वसुधा, वसुधाच किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत। आज आपण पाहणार आहोत खमंग खुसखुशीत अशा ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या। तर त्या आज कशा करायच्या ते मी दाखवणार आहे। आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला जाडसर वाटण तयार करून घ्यायचे। त्यासाठी लागणार आहे 3 हिरव्या मिरच्या, 12 ते 14 लसूण पाकळ्या, अर्धा टीस्पून जिरे आणि 1 टीस्पून धणे। हे आपल्याला जाडसर याचं वाटण करून घ्यायचं आहे। हे बघा, आपल्याला असं जाडसर वाटण वाटून घ्यायचं आहे। इथे मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेते आहे। 1 वाटी गव्हाचं पीठ, याच वाटीने मी ज्वारीचं पीठ मोजलं होतं। अर्धी वाटी बेसन, अर्धा टीस्पून हळद टाकायची आपल्याला, 1 टीस्पून चिली फ्लेक्स, हे ऑप्शनल आहे। चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही लाल तिखट सुद्धा टाकू शकता। 1 टीस्पून आपल्याला तीळ घ्यायचे, सफेद तीळ, अर्धा टीस्पून ओवा टाकायचा आहे। ओवा आपल्याला हातावर जरा असं चोळून टाकायचं आहे। आता हे सुकं अगोदर सगळं एकत्र करायचं आहे आपल्याला। आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे, वाटण टाकायचे, 2 टीस्पून वाटण आहे ते, आणि कोथिंबीर टाकायची आपल्याला आवडीनुसार। आता हे सगळं एकत्र व्यवस्थित एकजीव करायचं आपल्याला। आणि आता यामध्ये मी थोडं पाणी टाकून ते व्यवस्थित मळून घेणार आहे। पाणी कोमट घेतले मी, कारण इथे ज्वारीचं पीठ आहे। व्यवस्थित मळून घ्यायचे ते आपल्याला। आता इथे पीठ मळून व्यवस्थित झालेलं आहे। आता मी ते बाउलमध्ये काढून घेते। हे बघा, इतपत असं जाड पाहिजे आपल्याला चपाती। आता ज्या साईजची आपल्याला पुरी पाहिजे त्या साईजचं एखादं डब्याचं झाकण घ्यायचं आणि पुऱ्या करून घ्यायच्या आपल्याला। हे बघा, इतकी अशी जाड पुरी पाहिजे।
अशाच आता अजून मी पुऱ्या करून घेणार आहे. कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. आता तेल तापलं का चेक करूया थोडंसं पिठाचा गोळा टाकून. तो पिठाचा गोळा वर आला पाहिजे म्हणजे आपला तेल चांगलं तापलेलं आहे असं समजूया. पुन्हा मी थोडंसं पीठ टाकून बघते. आता तेल चांगलं तापलेलं आहे. मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवते आणि आता एक एक पुरी त्यामध्ये सोडते. थोडीशी पुरी अशी तेल टाकून घ्यायचं पुरीवर. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. आता मी पुरीला पलटी करते. थोडीशी पुरी अशी प्रेस करून घ्यायची आपल्याला. ब्राऊन रंग होईपर्यंत आपल्याला पुरी तळून घ्यायची. पुरीला आता दोन्ही साईडने मस्त हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे. आता या स्टेजला आपण पुऱ्या काढून घेऊयात. आता पुन्हा मी पुऱ्या टाकणार आहे त्याच्यात.
वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता आपण भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.